हाय गाईज, आज आपण बघणार आहोत एजी वॉशिंग मशीनचं ऑन बीप साऊंड ऑन ऑफ करायची टेक्निक. सगळ्यात पहिले आपल्याला मशीन ऑन करायची आहे. त्याच्यानंतर मग हे आणि हे दाबून ठेवायचे आणि मग आवाज बंद होतो. आणि मग सुरू करायच्या वेळेस पण हे दोन दाबून ठेवायचे. आता आवाज सुरू झाला. ही बटन आहेत टेम्परेचर आणि टाइम दिली.